ठाणेच वाईन अँड डाईन AC फॅमिली रेस्टॉरंट. पत्ता मुंबई गोवा महामार्गाजवळ नवीन ST डेपोच्या समोर कुडाळ. प्रोप्रायटर राजेश माने. संपर्क 9665801212. गणेश चतुर्थी निमित्त कोकणात जाणाऱ्या रेल्वे गाड्या आरक्षित झालेल्या असतानाच ST महामंडळानं जादा गाड्या सोडण्याची तयारी पूर्ण केली आहे. यंदा गणेश चतुर्थी निमित्त कोकणसाठी ST महामंडळानं 2500 जास्त गाड्या सोडण्याचा निर्णय घेतलाय. यातील 25 ऑगस्टपासून सुटणाऱ्या 1300 जादा गाड्यांचं आरक्षण शनिवार 25 जूनपासून होणार आहे. जादा गाड्या मुंबई, ठाणे, पालघरमधून उपलब्ध केल्या जातील. या गाड्यांचं आरक्षण तिकीट खिडक्या, ऑनलाईन आणि ST महामंडळाकडून नियुक्त एजंटकडूनही मिळणार आहे. या जादा गाड्यांव्यतिरिक्त ग्रुप आरक्षणासाठीही लवकरच ST उपलब्ध केल्या जातील. या गाड्यांचं आरक्षण पूर्ण झाल्यास अधिक गाड्या सोडण्याची तयारी ST महामंडळानं ठेवली आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.